पुन्हा एकदा पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आजची मी जी रेसिपी करणार आहे थोडीशी वेगळी आहे। आपल्याला तेच खाऊन कंटाळा येत असतो, पण ही जर तुम्ही रेसिपी पाहिली तर तुम्ही लगेचच घरी करणार आहात। तर वेळ न घालवता आपण याचं साहित्य लगेच पाहून घेऊ। तर या ठिकाणी 1 वाटी शाबू मी 2 ते 3 तास पाण्यामध्ये चांगला भिजून घेतलेला आहे। शेंदीव मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, तूप, हिरवी मिरची जिऱ्याची पेस्ट आणि मोठे 2 बटाटे मी वाफून घेतलेले आहेत। त्याच्यावरची साल काढून ते खिसून घेतलेले आहेत। तुम्हाला साहित्य पाहताच कळलं असेल की आजची उपवासाची रेसिपी आहे। तर उपवासाचे धपाटे मी तुम्हाला करून दाखवत आहे। तर तो शाबू एका ताटात मी काढून घेतलेला आहे। शाबू हा फक्त आपल्याला एकदम मऊ असा भिजू द्यायचा आहे। शेंगदाण्याचं कूट साधारण 2 चमचे घेतले। शेंदी मीठ, हे उपवासाचं मीठ आहे, तर तुम्ही साधं जर मीठ वापरत असाल तर ते सुद्धा घ्या। बारीक चिरलेली कोथिंबीर, बटाट्याचा खीस, हिरवी मिरची जिऱ्याची पेस्ट। आता हे सर्व एकत्र चांगलं मिसळून घ्यायचे। एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। पीठ ज्याप्रमाणे आपण चुरतो त्याचप्रमाणे आपल्याला हे अशा प्रकारे गोळा झाला पाहिजे। एकदम चिकट असं हे पीठ तयार झाले। तर आता धपाट्यासाठी हे पीठ तयार झालेलं आहे। याच पिठामध्ये तुम्ही 2 चमचे भगरीचं पीठ जर असेल घरात तर ते सुद्धा घेऊ शकता, किंवा भगरीचा भात असेल तर 2 ते 3 चमचे तो भगरीचा भात सुद्धा याच्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता। ते पण चवीला भारी लागतात। आता एका पॉलिथिनवरती मी तूप लावून घेते, म्हणजे आपण जे धपाटे थापणार आहे तर याच्यावरती 2 प्रकारचे धपाटे मी तुम्हाला थापून दाखवणार आहे। तर आपल्याला मध्यम आकाराचा असा गोळा घेऊन या पॉलिथिनवरती गोलाकारात चांगला थापून घ्यायचा आहे। जास्त मोठे करायचे नाही आणि जास्त बारीक नाही। हाताने काय होतं, थोडं जाडसर येतं। मग दुसरी पद्धत पण तुम्हाला दाखवणार आहे। हाताला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे हे पीठ चिटकणार नाही। आपण कंटाळा करून शाबूची खिचडी नाही तर भगर आमटी याच्या पलीकडे काही उपवासाला खात नाही, पण कंटाळा न करता असे वेगळे पदार्थ आपल्याला खायला सुद्धा मिळतात, त्यामुळं हे केलेच पाहिजे। याला मी 2 ते 4 असे होल पाडून घेतलेत। परत वरून थोडंसं तूप नसेल तर तुम्ही शेंगदाणा तेल सुद्धा घेऊ शकता। इकडे तवा गरम झालेला आहे, तर तव्याला सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेतलंय। आता या पॉलिथिनवरचं आपल्याला डायरेक्टली तव्यावरती टाकता येणार नाही, तर हातावरती घेऊन आपण हे टाकू शकतो, कारण ही पॉलिथिन लगेच पगळून जाईल तव्यावर। वरून थोडंसं तूप, मंद आचेवरती मस्त हे भाजून घ्यायचं। आता याला पलटून घ्यायचं। हे खरबूज असे मस्त भाजून झाल्यानंतर हे खायला एकदम भारी लागतात। दोन्ही बाजूने आता हे चांगलं भाजून झालेलं आहे। तर ते काढून झाल्यानंतर मी आता दुसऱ्या पद्धतीने दाखवते। त्याच पॉलिथिनला मी तूप लावून घेतले आणि वरती गोळा ठेवलेला आहे। तर तशाच प्रकारे खाली जशी पॉलिथिन आहे तशीच वरून पण घ्यायची आणि बेलण्याने आपल्याला पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे। एकदम फास्ट होतं आणि पातळसुद्धा होतं हे धपाटं। तर तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ते तुम्ही करू शकता। आणि तुम्ही जर हे धपाटं पहिल्यांदाच करणार असाल तर काय करा, या बेलण्याच्या साहाय्याने म्हणजे हीच पद्धत तुम्ही वापरा, म्हणजे एकतर पातळ होतं आणि हाताला हे चिटकत सुद्धा नाही, पाणी लागत नाही। याला होल करायचं याचं कारण की हे पूर्ण चांगलं भाजलं जातं, त्याच्यामुळे हे होल करायचं। प्रत्येक धपाट्याला मी होल करत असते, माझी आजी पण करायची, त्यामुळे मला पण ती सवय लागलेली आहे। तर अशा प्रकारे मी 2 ते 3 धपाटे इथे करून घेणार आहे, कारण तेवढ्या शाबूमध्ये 2 ते 3 तरी धपाटे होतात। लहान केले तर 4 होतील आणि मध्यम केले तर 3 होतील। तर मैत्रिणींनो, मी फक्त सांगते असं नाही, तुम्ही हे घरी केलं पाहिजे। केल्यानंतरच तुम्हाला याची चव कळेल आणि मी काय बोलते हे सुद्धा तुम्हाला पटेल। तर मैत्रिणींनो, तेच खाण्यापेक्षा असं नवीन काहीतरी करा आणि इतरांना सुद्धा करून खाऊ घाला।
आणि हे कसे झालेत ते मला कमेंट्समध्ये कळवा, कारण या कमेंट्समुळं काय होतं की मला नवीन मैत्रिणी मिळतात, प्रोत्साहन मिळतं आणि नवीन नवीन रेसिपीजसाठी आयडियासुद्धा सुचत असतात. तर याचबरोबर हे 3 थालीपीठं आता पूर्ण झालेले आहेत. तुम्ही याला धपाटे, थालीपीठं काही नाव देऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यासोबत मी दह्यातली चटणीसुद्धा केलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.